लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी म्यूजिक में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो। और अब भी खेल है खेले रोज लगा, कुछ ना बदला कुछ बोले हर वेले, है रांझा बोले कैसे, अभी मजा आएगा ना भिड़ो। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल वरून एडिट्समध्ये आणि एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। मित्रांनो, स्टार्टिंगला जसं की तुम्ही व्हिडिओचा डेमो बघितला, व्हिडिओ कशावर झालेला आहे, सो मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे ना तो आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे। आजचा व्हिडिओ आपण म्हणजे एकदम फुल टू स्क्रीनमध्ये बनवलेला आहे भावांनो। तुम्ही स्टार्टिंगला डेमो बघितलाच असेल। तुम्हाला व्हिडिओ जर कसा म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून टाका। जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर मराठीतून एडिटिंग शिकवत असतो। मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओच्या लाईक सेम टार्गेट आपण 100 लाईक्स ठेवलेलं आहे, तर मित्रांनो 100 लाईक्स नक्की पूर्ण करा। आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट करून नक्की सांगा। जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल ना भावांनो तर एक नक्की चांगली कमेंट करून टाका। मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे आपण जे सॉन्ग आता ट्रेंडिंगला चालू आहे, रांझा सॉन्ग आहे भावांनो शेरशा मूवीचं, त्या सॉन्गवर आपण फुल टू स्क्रीनवर व्हिडिओ बनवलेला आहे। मित्रांनो, म्हणजे जे कोणी आपल्या चॅनलवर आले असतील ना त्यांनी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करून टाका। मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचे मटेरियल ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दिलेलं आहे, पण भावांनो ते आपण गुगल डॉक्युमेंट्सच्या फॉर्ममध्ये दिलेलं आहे। पण भावांनो त्या मटेरियलला का आपण पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेतरी बोलून सांगितलेला आहे। त्यामुळे भावांनो व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा। आणि म्हणजे भावांनो व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप नका करा, तुम्हाला पासवर्ड पण समजणार नाही आणि एडिटिंग सुद्धा समजणार नाही। मित्रांनो, जर तुम्हाला काही एक्स्ट्रा मटेरियल वगैरे हवं असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, तिथे आपण मटेरियल टाकत असतो। आणि तुम्हाला माहिती झालं भावांनो की या व्हिडिओचे लाईक सेम टार्गेट पूर्ण झाले का, आपण मटेरियल टेलिग्रामवर टाकून देणार आहोत। त्यामुळे भावांनो लाईक सेम टार्गेट नक्की पूर्ण करा। जर तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, मी तिथे तुम्हाला नक्की रिप्लाय देईन। तर चला भावांनो, जरा नाही वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर भावांनो तुम्हाला इथं म्हणजे खाली प्लसचं ऑप्शन भेटून जातं मिडलला, तिथं क्लिक करून टाकाने शेवटी तुम्हाला पेन्सिलचा म्हणजे एक बॉक्समध्ये पेन्सिलचा आयकॉन भेटून जातोय, तिथं क्लिक करायचं आहे। त्यानंतर म्हणून इथं रिझोल्युशन तुम्ही बघू शकता, आपण रिझोल्युशन जे आहे ते आपल्याला 1080p मध्ये करून घ्यायचं आहे स्टार्टिंगला, आणि इकडचं जे आहे ना म्हणून ते आपल्याला 2340 ठेवायचं आहे। त्यानंतर म्हणून अशा प्रकारे झाल्यावर इथं तुम्हाला खाली फ्रेम रेट येते ती तुम्हाला 30 fps ठेवायची। याचं जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड तुम्हाला ब्लॅक करून खाली तुम्हाला क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करून टाकायचं आहे। भावांनो, अशा प्रकारे इंटरफेस ओपन होऊन जातो। या प्रकारची साईज आहे ती तुमच्या समोर येऊन जाणार आहे भावांनो। त्यानंतर तुम्हाला इथं प्लसचं ऑप्शन भेटून जातं, तिथं क्लिक करायचं आहे। इथं इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये चालले जा, आणि ते गेल्यावर म्हणजे तुम्ही आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट करा ना भावांनो तर अशा प्रकारे ही फाईल इथं येऊन जाईल। त्यानंतर तुम्हाला मी अशा प्रकारे एक इमेज दिलेला आहे, हा इमेज तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला इथं खाली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मचं ऑप्शन भेटून जातं, तिथं क्लिक करून टाकायचं। 2 नंबरला रोटेटचं ऑप्शन आहे, रोटेट करूनला खाली खाली -90 डिग्रीमध्ये रोटेट करून टाकायचं आहे। त्यानंतर भावांनो इथं तुम्हाला वरती डिलीटच्या ऑप्शनच्या बाजूला 3 डॉट भेटून जातात, तिथे क्लिक करून टाका आणि तिथं क्लिक करून याला फिल टू स्क्रीन करून टाकायचं आहे। सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे फुल टू स्क्रीन एकदम झालेलं आहे। तरी मी अजून थोडंसं म्हणजे वाढवून घेतो। त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला वापस इथं प्लसवर जायचं आहे। इथं तुम्हाला ऑडिओचं ऑप्शन भेटून जातं, तिथं क्लिक करून टाका। इथं व्ह्यू ऑलमध्ये चाललं जायचं आहे ना, अशा प्रकारे मी जे तुम्हाला सॉन्ग दिलेलं भावांनो ते सॉन्ग इथं ॲड करून टाका। हे जे सॉन्ग भावांनो तुम्हाला म्हणजे 30 सेकंडपर्यंतच घ्यायचं, म्हणजे 30 सेकंडपर्यंत आपण व्हिडिओ बनवणार आहोत। तुम्हाला जर त्याच्या पुढे बनवायचं असेल तुम्ही सुद्धा त्याच्या पुढे बनवू शकता, पण मित्रांनो आपण 30 सेकंडचं स्टेटस राहतं त्यामुळे 30 सेकंडचंच बनवणार आहोत। इथं तुम्हाला फोटोवर क्लिक करायचं आणि 30 सेकंडपर्यंत हा फोटो घेऊन यायचा आहे। त्यानंतर भावांनो पुढचं जे सॉन्ग आहे याला ट्रिम टू राईट आपले हेड करून टाकायचं आहे। अशा प्रकारे केल्यावर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यावर भावांनो तुम्हाला इथं खाली प्लसचे ऑप्शन भेटून जातं, तिथं क्लिक करून टाका। इथं इमेज अँड व्हिडिओमध्ये चालले जा आणि वापस व्ह्यू ऑलमध्ये चाललं जायचं आहे।
आणि मित्रांनो आपले जे फोल्डर होते ते फोल्डरमध्ये तर तुम्हाला एक ब्लॅक शॅडो पीएनजी दिलेली आहे, ती पीएनजी इथं ऍड करायची आहे आणि ही पीएनजी तुम्हाला शेवटी जाऊन म्हणजे 30 सेकंदपर्यंत घेऊन यायची आहे. त्यानंतर म्हणून इथं तुम्हाला मागचा व्हाईट कलर दिसत असेल, त्या व्हाईट कलरला गायब करण्यासाठी तुम्हाला इथं इफेक्ट्स मध्ये जायचंय, ऍड इफेक्ट मध्ये जायचंय आणि इथं जाऊन भावनो तुम्हाला इथं सर्च मध्ये इथं क्रोमा की असं म्हणजे क्रोमा की नाव सर्च करून टाकायचंय. मित्रांनो नाव सर्च केल्यावर तुम्हाला इथं पहिलाच ऑप्शन भेटून जातं. इथं स्टँडर्ड सेटिंग मध्ये चालले जा. इथं तुम्हाला की कलर जो तो ग्रीन दिसत असेल इथं व्हाईट करून टाकायचा आहे आणि तिथे 3 सोल्ड पाहून ते 3 सोल्ड तुम्हाला म्हणजे थोडंसं वाढवून टाकायचं आहे. थोडा म्हणजे जो मागचा जो कलर आहे ना व्हाईट तो थोडा गायब होऊन जातो. याला अशा प्रकारे पूर्ण वाढवून घ्या. त्यानंतर भावनो तुम्हाला मागे चाललं जायचंय मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मधून याला सुद्धा खाली म्हणजे खाली -90 मध्ये रोटेट करून घ्यायचंय आणि अशा प्रकारे इथं अशा प्रकारे लावून टाकायचंय. याला देखील भावनो थोडंसं म्हणजे जास्त एवढं तरी मोठं करायचं भावनो जेवढा आपला व्हिडिओ दिसायला पाहिजे त्यामध्ये. मित्रांनो अशा प्रकारे ते मोठं झालेलं आहे. मित्रांनो आता काय करायचं तुम्हाला वापस स्टार्टिंगला येऊन जा. इथं प्लस मध्ये चालले जायचंय आणि इमेज अँड व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू ऑल मध्ये चालले जा. त्यानंतर म्हणून तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, म्हणजे अशा प्रकारे एक व्हिडिओ क्लिप दिलेली, ती व्हिडिओ क्लिप इथं ऍड करायची आहे. याला देखील मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मधून इथं रोटेट मधून याला सुद्धा -90 डिग्री मध्ये करून टाकायचं भावांनो. सॉरी भावांनो -90 मध्ये करायचं होतं आपल्याला याला. मित्रांनो असा म्हणजे 0 मध्ये करून टाकायचं आणि इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मधून 3 डॉट वरून अशा प्रकारे थोडं फुल करून घ्या आणि याला अशा प्रकारे या व्हिडिओ जवळ लावून टाकायचं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या व्हिडिओ जवळ लावून टाकलेलं आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला इथं खाली म्हणजे कोपऱ्याला 3 लाईन दिसत असतात, तिथं क्लिक करून टाका आणि अशा प्रकारे पीएनजी त्या व्हिडिओवर घेऊन यायची आहे. त्यानंतर भावनो पीएनजी वर क्लिक करा आणि पीएनजीला व्यवस्थित प्रकारे अशी ऍडजस्ट करून या व्हिडिओ पूर्ण या पीएनजी खाली लपवून टाकायचा आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला अशा प्रकारे हे दोघी लेअर क्लिक म्हणजे सिलेक्ट करायचं आणि त्याच्या वरती 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून टाकायचं आहे. म्हणजे भावनो हा जो काही व्हिडिओ आहे ना ते आपल्याला त्या पूर्ण पीएनजी मध्ये दिसून जातो. मित्रांनो आपला व्हिडिओ 30 सेकंड पर्यंत होता, पण याच्या पुढचा जो पार्ट आहे ना तो याला कट करून टाकायचा आहे. तर भावनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे फुल एचडी म्हणजे एकदम झालेला आहे. हा व्हिडिओ सुद्धा त्या ब्लॅक शॅडो पीएनजी मध्ये दिसून राहिला. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळं होणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली तुम्हाला वापस प्लसवर चाललं जायचंय, इमेज अँड व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू ऑल मध्ये चालले जा आणि इथून तुम्हाला आपल्या फोल्डर मध्ये चाललं जायचं. आपल्या फोल्डर मध्ये गेल्यावर तुम्हाला मी एक पीएनजी दिली भावनो अशी रांझा नावाची पीएनजी म्हणून. याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म याला देखील -90 डिग्री मध्ये रोटेट करून टाकायचंय. इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म 3 डॉट वरून थोडं मोठं करून टाका. अशा प्रकारे मोठं झाल्यावर याला अशा प्रकारे इथं खाली लावून टाकायची भावनो पीएनजी ला. त्यानंतर भावनो हा जो ग्रुप अँड मास्क 1 दिलेला याला थोडंसं वरती घेऊन घ्या, म्हणजे खाली आपले लोगो वगैरे सगळं मावून जातील. आणि ही पीएनजी सुद्धा थोडी अशा प्रकारे वरती घेऊन टाकायची आहे. याला अजून छोटी केली तरी काय वांधा नाही भावनो, छोटी करू शकता. अशा प्रकारे सगळं झाल्यावर तुम्ही बघू शकता शेवटी चाललं जायचंय. शेवटी गेल्यावर तुम्हाला देखील इथं शेवटपर्यंत ही जी काही पीएनजी शेवटपर्यंत याला घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला आता एक म्हणजे आपल्याला एक इथं आपण इफेक्ट ऍड करणार आहोत. इफेक्ट ऍड करण्यासाठी इथं प्लसवर चालले जा, इमेज अँड व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू ऑल मध्ये चाललं जायचंय. मित्रांनो आजचा पासवर्ड म्हणजे आपल्या आजच्या व्हिडिओचा पासवर्ड 1926 असा आहे. मित्रांनो पासवर्ड मराठीमध्ये सुद्धा सांगून देतो, 1926 असा पासवर्ड आहे भावनो. त्यानंतर भावनो तुम्हाला इथून एक इफेक्ट दिलेला आहे, तो इफेक्ट इथं ऍड करून टाकायचा आहे. मित्रांनो इथं तुम्हाला वरती 3 डॉट भेटून जातात, 3 डॉट वरून याला फिल स्क्रीन करून टाकायचा आहे. त्यानंतर भावनो इथं खाली तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीचं ऑप्शन भेटून जातं, तिथे क्लिक करून टाका. इथून तुम्हाला लायटर मधून याला स्क्रीन करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे हा काही 29 पर्यंत आहे, 29.28 पर्यंत आहे भावनो हा व्हिडिओ. तर काही टेन्शन नाही भावनो, काही म्हणजे तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला वेगळा जर इफेक्ट ऍड करायचा असेल तुम्ही ऍड करू शकता. त्यानंतर भावनो तुम्हाला इथं अजून काय करून टाकायचंय, इथं वापस तुम्हाला प्लसवर चाललं जायचंय, इमेज अँड व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू ऑल मध्ये चालले जा आणि तिथं गेल्यावर भावनो तुम्हाला म्हणजे अजून एक आपलं काय म्हणता भावनो त्याला मी तुम्हाला दाखवूनच देतो, फायर पार्टिकल सारखं व्हिडिओ आहे भावनो, तो आपण डाउनलोड केलेला. मित्रांनो हाच तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ देखील तुम्हाला इथं ऍड करून टाकायचा आहे. याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मधून -90 डिग्री मध्ये रोटेट करून टाका. इथं वरती 3 डॉट याला सुद्धा फिल स्क्रीन करून टाकायचं आहे आणि याची ब्लेंडिंग मोड जी आहे ना म्हणून ती लायटर मधून तुम्हाला स्क्रीन करून टाकायची आहे. मित्रांनो 30 सेकंड पर्यंत हा व्हिडिओ सुद्धा घ्यायचा आहे आपल्याला. हा व्हिडिओ आपण याच्यामुळे ऍड केला भावनो, म्हणजे कसं तो व्हिडिओ थोडा कमी होता आणि तर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी मध्ये जाऊन याची जी ऑपेसिटी आहे ना म्हणून ती तुम्हाला
ती तुम्हाला कधी भावांनो म्हणजे 50% ठेवून टाकायची आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याची ओपेसिटी आपण कमी करून घेतलेली आहे. तर मित्रांनो आपला थोडा व्हिडिओ झालेला आहे. आता आपल्याला फक्त इथं लोगो ऍड करायचे. मित्रांनो इथं प्लसवर चालले जा, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे आणि इथून भावांनो आपला जो यूट्यूब चॅनलचा लोगो आहे तो यूट्यूब चॅनलचा लोगो इथं ऍड करून टाकायचा आहे. याला देखील मूव अँड ट्रान्सफॉर्ममधून छोटा करून टाका. इथून याला सुद्धा 90 डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे भावांनो आणि याला अशा प्रकारे थोडं स्क्रॉल करून इथं खाली लावून टाकायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे लावल्यानंतर तुम्हाला याच्या म्हणजे याला शेवटपर्यंत घेऊन जाण्यासाठी इथं जायचं आहे. इथं तुम्हाला एक डोळ्यांचा ऑप्शन भेटतो, त्या साईडला क्लिक करा आणि इथे 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून टाका. त्यानंतर भावांनो वापस तुम्हाला आता आपल्याला तुमचं जर टेलिग्राम चॅनल वगैरे असेल ना भावांनो, टेलिग्राम चॅनल इथं म्हणजे तिथं लोगो लावू शकता तुम्ही. याला देखील ऍड करून टाकायचं आहे. मित्रांनो हे आपलं स्टेटसचं चॅनल आहे स्पेशल. तर मित्रांनो हे चॅनलचा लोगो मी इथं लावून घेतो. वरुण क्रिएशन म्हणून नाव आहे भावांनो आपल्या चॅनलचं. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन टाकेल. मित्रांनो हे लोगो अशा प्रकारे खाली म्हणजे अशा प्रकारे लावून टाकायचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लोगो लाईनशीर पुरे लावून घेणार आहात भावांनो आपण. अशा प्रकारे दोघं लोगो लावलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं भावांनो, शेवटी चालत जायचं आहे. शेवटी गेल्यावर हा जो काही लोगो आहे तो शेवटपर्यंत घेऊन टाकायचा आहे. मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. जसा तुम्ही डेमोला बघितला तसाच आपला आजचा व्हिडिओ झालेला आहे. आता या व्हिडिओला आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तर तुम्हाला शेअरचे ऑप्शन भेटून जातं. तिथे क्लिक करून टाका आणि इथं तुम्हाला व्हिडिओचा साईडला एक ॲरो दिसत असेल, तिथे क्लिक केल्यावर याला 1080p HD मध्ये सेव्ह करायचं आहे. आणि याची जी क्वालिटी आहे भावांनो ती क्वालिटी तुम्हाला पूर्ण फुल ठेवून घ्यायची आहे. हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला 54.5 MB चा होऊन जातो आणि खाली तुम्हाला इथं एक्सपोर्टवर क्लिक करून टाकायचं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला आजचा व्हिडिओ म्हणजे एक्सपोर्टिंग व्हायला चालू झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असतील ना त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर मराठीतून एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो भेटूया एका पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.